तर आशिष शेलारानंतर आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा उद्धव ठाकरेंना एक आव्हान दिलंय. 2019 निवडणुकीमध्ये मोदींचा फोटो लावून उद्धव ठाकरेंचे 18 खासदार निवडून आले होते आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी 18 खासदार निवडून आणले नाही तर राजकारण त्यांनी सोडावं असं आव्हान बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंना दिलंय. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या महाविकास आघाडीला माझं खुलं चॅलेंज आहे. मागच्या वेळी मोदींचा फोटो लावून मोदींच्या स्टेजवर भाषण देऊन 18 खासदार निवडून आले उद्धवजीचे. आता त्यांनी 18 खासदार निवडून आणावे नाही तर